पावसाळ्यात भेटणारी अजून एक भाजी पालेभाजी म्हणजे सुरणाच्या पानांची भाजी. ही भाजी एवढी गुणकारी आहे. आयुर्वेदात सुरणाला मूळव्याधनाशक असं म्हटलेलं आहे. त्याची पानं सुद्धा किती गुणकारी असणार. ह्या भाजीमुळे ना रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्याचप्रमाणे पचन सुद्धा सुधारते. आणि ही भाजी खाल्लीत ना तर पोट असं भरल्यासारखं वाटणार. तर त्यासाठीच वजन ही नियंत्रित करण्यासाठी पण ही भाजी मस्त आहे. तर सुरणाच्या पानाला ना एक प्रकारे खाज असते. कारण सुरण आपण जेव्हा करतो तेव्हा आपण त्या सुरणाला कापताना वगैरे आपण आगळ लावतो. तशीच ही सुरणाची पानांची जी भाजी आपण चिरताना ना आपण हाताला आगळ लावायचा आहे. नाहीतर हाताला खाज येऊ शकते. तर आता आपण काय करायचं, ही पानं आपल्याला बारीक-बारीक कट करून घ्यायचे. तर शक्यतो जेवढी बारीक कट करता येईल ना तेवढी कट करायची आहे भाजी ही. तर भाजी मी सगळी आता कट करून घेते. भाजी आता सगळी मी कट करून घेतलेली आहे. हे बघा. साधी सोपी ही भाजी आहे, पण खूप गुणकारी आहे. त्यामुळे पावसामध्ये जर भेटली, तर ही भाजी नक्की करा आणि खा. तर मी ह्या भाजीमध्ये घालण्यासाठी तुरीची डाळ मी आधीच 1 तास अगोदर भिजत ठेवली होती. तुम्ही पाहिजे त्याच्यात चणा डाळसुद्धा घालू शकतात. तर आता माझ्याकडे टाईम कमी होता म्हणून मी तुरीची डाळ घातलेली आहे आणि ती 1 तास चांगली भिजवून घेतलेली आहे. ही भाजी करताना ना मस्त अशी चण्याची डाळ किंवा मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ घालायची, छान लागते. तर आता गॅसवर मी कढई ठेवली, तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायचे. कुठलीही पालेभाजी करा, लसूण भरपूर घाला. 2 कांदे बारीक चिरून घेतले, ते सुद्धा परतून घ्यायचे आणि हिरवी मिरची घातलेली आहे. 4-5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या. व्यवस्थित कांदा वगैरे सगळं व्यवस्थित परतून घेतलं, की ह्यामध्ये तुरीची डाळ घालायची. ती सुद्धा आपल्याला 1-2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायची. तर आता हे सगळं व्यवस्थित मी परतून घेतलंय. बघा कांदा जरासुद्धा करपवलेला नाहीये. पालेभाजीला कधीही कांदा करपवायचा नाही. फक्त थोडासा ट्रान्सपरंट झाला, त्यामध्ये आपल्याला ही पालेभाजी आपण सुरणाची घालून घ्यायची. कारण आमच्या इथे ना करताना कोण-कोण भाजी अशी सुद्धा करतात, की पालेभाजीमध्ये सगळा कांदा वगैरे सगळं घालतात सगळं आणि मग ती वाफेवरच शिजवतात. तेलसुद्धा वापरत नाही. अशी सुद्धा इथे पालेभाजी केली जाते आणि ती लागते सुद्धा खूप छान. तर आता झाकण ठेवून आपल्याला ही पालेभाजी चांगली शिजवून घ्यायची. तर मी 7-8 मिनिटं चांगली वाफ काढून घेतलेली आहे. झाकण काढायचं आहे. तर ह्यामध्ये मीठ वगैरे मी घातलेलं नाही. तर आपण आता मीठ वगैरे घालून घ्यायचं. थोडीशी मी साखर घातलेली पाव चमचाभर. मीठ घालायचं आहे चवीपुरतं. हे बघा. आता हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या पानांना खाज असते म्हणून ह्याच्यामध्ये मी कोकम घातलेले. 2-3 कोकम घालायचे. व्यवस्थित मिक्स करायचं झाकण ठेवून आपल्याला परत 5-6 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. तर झाकणावर मी थोडं पाणी घालते किंवा भाजी करपू नये म्हणून. झाकणावर पाणी घालून आपल्याला 5-7 मिनिटं वाफ काढून घेतलेली. भाजी झालेली आहे बघा आणि शिजली सुद्धा आहे. आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. भरपूरसं मी ओलं खोबरं घातलेलं आहे आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. तयार आहे सुरणाच्या पाल्याची भाजी. आवडली असेल तर नक्की बनवून खा. ह्यामध्ये कोकम घातल्यामुळे ह्या भाजीला खाज जरासुद्धा येत नाही. त्यामुळे माझ्या या पद्धतीमध्ये तुम्ही ही भाजी करून पहा. ज्याला कुणा सुरणाची पानांची भाजी करायला जर तुम्हाला जमत नसेल, तर अशा पद्धतीत करायची. सुंदर चविष्ट अशी भाजी लागते आणि खायला एक नंबर. चपाती, भाकरीबरोबर, भाताबरोबर खायला एक नंबर आहे भाजी. तर नक्की करा. गुणकारी ही भाजी आहे. आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि जर तुम्हाला नवीन रेसिपी काही जरी बघायच्या असतील तर नक्की मला कमेंटमध्ये एकदा सांगा. मी नक्की ती रेसिपी बनवेल. चला भेटूया आपण पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.